नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। त्यामुळे कशा सर्व मजेत ना आणि आपले व्हिडिओ पाहताय ना, धन्यवाद। पाहत रहा, आनंद घेत रहा कोकणातील लोककलेचा। आणि जर कोणी आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले जुनेसुद्धा व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करीत आहोत।